एकही पालक त्या ठिकाणी आपलं म्हणणं द्यायला पोलीस स्टेशनला उपस्थित राहिले नाहीत आणि त्याच्यामुळे ही केस पोलिसांनी बंद केली आणि त्याच्यामुळे केस केली नाही असं म्हणणं चुकीचं आहे आणि याच्यावर हा कॉमन प्रश्न असल्यामुळे आम्ही लवकर आणि सर्व सदस्य जे आपण आता बोलू इच्छिता आम्ही त्यांना सगळ्यांना त्या मीटिंगला बोलू आणि एक चांगली चर्चा करून ह्याच्यावर निर्णय घेऊ कारण हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय हे बघा अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेत्यांचा होते मग देतो. दीपकजी मंत्री महोदय तुम्ही उत्तरात लिहिले वाघोली जिल्हा पुणे ह्याच्याबद्दल विचारलेलं आहे त्या शाळेचं नाव आणि खाली उत्तरामध्ये म्हणजे तिकडे दिलेले लोणंद पोलीस स्टेशन. आता तिथं लोणंद पोलीस स्टेशन वाघोलीमध्ये कुठं आलं? नाही लोणंद आहे आपल्या खंडाळा तालुक्यात जिथं आपण पालकमंत्री आहात आणि यांनी लोणंद लिहिलंय. दिलगिरी व्यक्त करतो ते लोणी कंद असं हे उत्तरामध्ये लोणंदच्या ऐवजी लोणी कंद वाचा. काय अवघड आहे. नाही जर का त्या पोलीस स्टेशनचं नाव चुकीचं आलं असेल तर ते उत्तरात आपण दुरुस्त करावं. चला टोपे साहेब. अध्यक्ष महोदय सन्मान्य मंत्री महोदय असं म्हणाले की ही कमिटी करण्यात येईल. अध्यक्ष महोदय ही ह्या प्रत्येक शाळेमध्ये अध्यक्ष महोदय हे फीज व्यवस्थित दिली जात नाही वेळेवर त्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय जे काही असेल म्हणजे हा जो काही वादाचा विषय असतो फीज वेळेवर न भरणं मग त्यामुळे कारवाई करणं या बाबीचं जे काही नियोजन करायचं असेल त्या बाबतीतले केव्हा करणार टाइम बाउंड अध्यक्ष महोदय नंबर 1. अध्यक्ष महोदय नंबर 2 फीज सेल्फ फायनान्सची किती ठेवावी काय करावं अध्यक्ष महोदय याबाबतचं काही रेग्युलेशन आहे का? कारण काही लाख 2 लाख 3 लाख काही पण असतं अध्यक्ष महोदय त्याच्या बाबतीतलं रेग्युलेशन. आणि अध्यक्ष महोदय या सगळ्या सेल्फ फायनान्सच्या ज्या स्कूल्स आहेत यामध्ये एक राईट टू एज्युकेशन खाली 25% गोरगरीब मुलांसाठी आपण प्रवेश देणं क्रमप्राप्त असतं आणि ते असताना सुद्धा ते दिलं पण जात नाही. दिलं तर अध्यक्ष महोदय शासनाकडून पैसे दिले जात नाही आणि शासनाकडून पैसे न दिल्यामुळे अध्यक्ष महोदय जे मंत्री महोदय म्हणताय की सेल्फ फायनान्सला कुठूनच सहारा नसतो मग ते पैसे घ्यावे लागतात तर अध्यक्ष महोदय किती पैसे शासनाकडून पूर्ण राज्याचे थकलेले आहेत ती माहिती मंत्री महोदय या ठिकाणी देतील काय? 3 प्रश्न आहेत. सभापती महोदय हा प्रश्न हा मूळ प्रश्नाशी संबंधित नाही आहे आणि त्याच्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो जरा 1 मिनिट जरा मला बोलू द्या. उत्तर होऊ दे. मी उत्तर देतो. अहो ते पुढे ऐका ते म्हणतात तरी मी उत्तर देतो म्हणाले ना आता देऊ दे उत्तर. तरी मी उत्तर देतो की आम्ही सर्वसाधारणपणे याच्यामध्ये एखादी फिगर चुकू शकते परंतु 875 कोटीच्या आसपास हे महाराष्ट्र शासनाने भरलेले आहेत आणि त्याच्यापैकी जवळजवळ 425 कोटी रुपये कमी केंद्र शासनाकडून आम्हाला रिएम्बर्स झालेले आहेत. त्याच्यामुळे गेल्या वर्षीपर्यंतची ही 425ची फिगर होती ही कदाचित वाढू शकेल परंतु याच्यावर सुद्धा अनेक राज्यांनी इलाज म्हणून वेगवेगळे नियम केलेले आहेत आणि तसा जो नियम आहे कर्नाटक राज्याने केलेला आहे की त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्या शाळांमध्ये त्याच्यानंतर आपल्या ज्या ग्रँटेबल स्कूल आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर विद्यार्थी शिल्लक राहिले तर ते सेल्फ फायनान्समध्ये पाठवले जातात परंतु महाराष्ट्राने असा काही अद्याप निर्णय घेतलेला नाही आहे. आमचा प्रयत्न राहील की कशा रीतीने हे पैसे लवकरात लवकर देता येतील याच्यासाठी आम्ही केंद्राला लिहिलेलं आहे. अधिवेशन संपल्यानंतर मी केंद्रीय मंत्री महोदयांची भेट घेणार आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न पुन्हा मांडणार आहे कारण हे पैसे RTE खाली जे येतात हे केंद्र शासनाकडून येतात आणि त्याच्यामुळे हा जो काही गॅप पडलेला आहे हा कशा रीतीने भरून काढता येईल याच्या संदर्भात आम्ही लवकरात लवकर कारवाई करू. दुसरं असं आहे की त्यांनी असं विचारलेलं आहे की फी आम्ही ठरवतो का तर मला एवढंच सांगायचं आहे की फी आपण तिथलं जे फी असते त्याच्यामध्ये वाढ करायची असेल तर तिथलं जे पेरेंट्सचं त्यांचं जे मंडळ असतं त्यांच्याबरोबर चर्चा करून ही फी वाढवली जाते परंतु कुठल्या ह्याला कुठे असावी किती फॅसिलिटीज देतात त्याच्यावरती फी असते त्याच्यामुळे कुठल्या शाळेमध्ये आपण पाठवायचं हा चॉईस सुद्धा आहेच पालकांना आणि त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी फॅसिलिटीज वेगळ्या असल्या तर फी वेगवेगळ्या असणार त्याच्यावर आम्ही नियंत्रण करू शकत नाही. राहुल कुल मंत्री महोदयांनी आता उत्तर दिलं परंतु त्याच्यात सुद्धा किती फॅसिलिटी दिल्या तरी याच्यातली महत्तम फी जास्तीत जास्त फी किती असावी याचा निर्बंध आपण काय टाकणार का? सभापती महोदय मी आताच सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या कॅटेगरीज असतात काही ठिकाणी 100% स्टाफ सुद्धा
हा परदेशातून येऊन त्या ठिकाणी टीचिंग करतो, त्याच्यामुळे त्या ह्याची कॉस्ट जास्त असू शकते आणि त्याच्यामुळे ती कॉस्ट एस्टॅब्लिश करणं आपल्याला शक्य होत नाही. परंतु कुठल्या शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवावं या संदर्भातला पालकांचा तो चॉईस असतो. त्याची जी मूळ ठरलेली फी आहे ती खूप वाढवली जाणार नाही, याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो. पण कोणाची फी किती असेल, आणि माझी एक विनंती आहे की माझं जे प्रेझेंटेशन मराठी भाषा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्याच्यावेळेला मी आपल्याला कबूल केलेलं आहे की मी जे जे सदस्य बोलू इच्छितात त्याला निमंत्रित करेन. आणि त्याच्यामुळे मी अशी विनंती करतो की माझा 2 नंबर आणि 4 नंबर एकाच वेळेला घेतला. 4 नंबर ठीक छोटासा आहे, प्रश्न घेऊ आहे. घेऊ. तर मला लगेच त्या प्रेझेंटेशनला जाता ठीक आहे, येईल. ठीक आहे. चला बोला, बाळासाहेब बोला. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. उत्तरामध्ये अध्यक्ष असं म्हटलंय की दिनांक 18/1/23 रोजी घटना घडली, हे कबूल केलेलं आहे. पुढे असं म्हटलंय की पालक शाळेनंतर व्यवस्थापन व पालकात वाद झाले होते, हे अध्यक्ष महोदय कबूल केलंय. माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे की हे जर आपण कबूल करताय तर शिक्षण विभाग या शाळेवर गुन्हा दाखल करणार का? सभापती महोदय, मुळातच मी सांगितलेलं आहे की गुन्हा दाखल होता, एकही पालक त्या ठिकाणी आपलं म्हणणं द्यायला आलेला नाही. गुन्हा दाखल होता, पालक आले नाहीत, त्याला काही शिक्षण विभागाचा प्रश्न येत नाही. तरी पण मी सांगितलेलं आहे की असे प्रकार घडू नये म्हणून आपण मीटिंग बोलावतोय आणि त्याच्यामध्ये काही गाईडलाईन्स आपण करून देतोय. केस मुळात दाखलच आहे, कोर्टाने पोलीस स्टेशनने ती केस क्लोज केली आहे आणि त्याच्यामध्ये जो जबाब दिला पाहिजे तो सुद्धा आमच्या शिक्षण खात्याने दिलेला विरोधी आहे. पक्षाने परंतु कोणीच जे कंप्लेनंट आहेत तेच आलेले नाहीत पुढे. आणि त्याच्यामुळे त्यांनी विनंती केली तसं तुम्ही 2 आणि 4 क्लब केलाय का? नाही, 2 झाल्यानंतर 4 घेऊ. नाही, ते म्हणले 2 आणि 4 एकत्र घ्या. 4 नाही, क्लब नाही म्हणाले, विषय 2 वेगवेगळे आहेत. त्यांनी विनंती केली आहे 3च्या आधी 4 घ्या. दीपक केसरकर साहेबांनी जे सांगितलं, राईट टू एज्युकेशन ज्यावेळेस कायदा आला, दीपक केसरकर साहेब त्या काळामध्ये ज्या काही अशा प्रकारच्या शाळा आहेत ज्या नॉन ग्रँटेबल आहेत, त्यांनी त्या भागातले गोरगरिबांची मुलं 25% ऍडमिशन द्यायची असा निर्णय झाला, देश पातळीवर त्या ठिकाणी झालेला आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे ते 25%चे पैसे हे केंद्र सरकार आपल्याला देणार नाही. त्याच्यामध्ये आपण ते पैसे घालायचे, हाच तो वाद आहे. तर याबद्दलची तुम्हाला लेटेस्ट काही माहिती असेल तर तुम्ही सभागृहाला अवगत करणार का? सभापती महोदय, आपण सुरुवातीची जी 2 वर्ष होती त्याच्यामध्ये सर्वसाधारण 30 ते 35 कोटीच्या आसपासच ही होती आणि ते नाकारून ह्याने केंद्राने, तर ठीक आहे कारण त्यावेळेला त्यांची स्कीम सुरू झाली नव्हती, आपण लवकर केली. परंतु नंतरच्या वर्षामध्ये आपण जी फी दिलेली आहे त्याची रिएम्बर्समेंट आम्हाला मिळाली पाहिजे, अशीच आमची भूमिका आहे. सातत्याने ही भूमिका आम्ही मांडत आलेलो आहे आणि त्याच्यामुळे नाही मिळाली तर ते कशा तऱ्हेने पूर्ण करायचं याच्या संदर्भात आम्ही आवश्यक ती तरतूद करू. त्याच्यासाठी टप्प्याटप्प्याने ही द्यायला लागेल, एका वेळेला एवढी मोठी रक्कम देणं शक्य होणार नाही. परंतु मग त्या केसमध्ये मला जरा पूर्ण करू द्या. त्या केसमध्ये इतर राज्यांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी जसे आपले रूल्स अमेंड केलेत ते करायचे की नाही याचा आपण निर्णय घेऊ. कारण महाराष्ट्र नेहमी प्रोग्रेसिव्ह राहिलेला आहे, म्हणून एवढा मोठा बोजा पडत असताना सुद्धा आम्ही अजून हा निर्णय घेतलेला नाही की इतर राज्यांप्रमाणे आपण सुद्धा आपले रूल्स अमेंड करायचे का. तर त्याचा आम्ही निश्चितपणे विचार करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी देणं रक्कम आहे ही टप्प्याटप्प्याने शाळांना पोहोचवली जाईल. रोहित पवार. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो प्रश्न आहे एका शाळेपुरता आहे. खरं जर आपण बघितलं तर अनेक वेळा आम्हाला सुद्धा फोन येतात की शाळेची फी अर्धवट दिली नाही तर देऊ शकत नाहीत, ते द्यायला तयार आहेत. पण अशी परिस्थिती असताना मुलांना एक्झामला बसवलं जात नाही, परवानगी दिली जात नाही. मग यासाठी आपल्याला काय वेगळं धोरण आहे का? कारण शेवटी करोनाच्या काळामध्ये अनेक लोक अडचणीत, आज IT सेक्टरच्या पण नोकऱ्या गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही शाळेले परीक्षेसाठी तरी या मुलांना थांबवलं नाही पाहिजे, यासाठी आपल्याला धोरण करता येईल का? आणि दुसरा RTEच्या बद्दल चर्चा चालूच आहे. तर असं जाणवतं आजपर्यंत 7 लाखपेक्षा जास्त मुलांना या माध्यमातून जेव्हा स्कीम आली आतापर्यंत त्यांना ऍडमिशन दिल्या गेल्या. पण आता 35 ते 40% जागा RTEच्या वेकंट आहेत. अशी परिस्थिती ही खरी आहे का? आणि ती खरी असेल तर त्या पूर्णपणे भरण्यासाठी आपल्याला काय करता येईल?
अध्यक्ष महोदय, मी पूर्वीच सांगितलेलं आहे की ज्याला असा प्रश्न निर्माण झाला कोविडच्या दरम्यान, त्याला आपण स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटची अट न घेता कुठल्याही स्कूलमध्ये त्यांनी ऍडमिशन घेऊन त्यांना परीक्षेला बसायची परवानगी दिलेली आहे. त्याच्यामुळे असं काय झालेलं नाही की मुलांना परीक्षेला बसायची परवानगी मिळेल नाही, असं बिलकुल नाही. ते दुसऱ्या शाळेमध्ये जाऊन तिथं भरू शकतात आणि म्हणूनच ही अट आम्ही रिलॅक्स केलेली आहे. अध्यक्ष महोदय, हा एक मोठा विषय आहे आणि बराच वेळ त्याच्यासाठी लागण्याची शक्यता आहे. 12 वाजता परत वरचा हाऊस सुरू होणार. मी पूर्वीच कबूल केलेलं आहे की पुढे जाऊ आता. झाले ना. मी पूर्वीच सांगितलेलं आहे की ह्या प्रश्नाच्या संदर्भात सखोल चर्चा झालेली आहे. ज्या आमदार महोदयांना त्याच्यामध्ये उपस्थित राहायचं असेल त्या सर्वांना त्या मीटिंगचं निमंत्रण देण्यात येईल आणि आपल्याला जे विचारायचं आहे मी स्वतः उपस्थित असणारच. आपण त्या ठिकाणी आपण त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेऊ. चला, वडेट्टीवार शेवटचा प्रश्न. वडेट्टीवार साहेब. नाही अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये कधीच होणार विसंगती नाही. आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न काय की ज्या विद्यार्थी आता गरीब विद्यार्थ्यांना सगळ्या शाळा प्रवेश देतात. अहो मला एक सांगा, तिथली फी भरली नाही म्हणून त्या मुलांना जर लिव्हिंग सर्टिफिकेटच्या लिव्हिंग सर्टिफिकेट न देता ऍडमिशन देत असाल, दुसरी शाळा कोणती त्यांना ऍडमिशन देणार आहे? इथे पैसे भरले नाही. तुम्हाला यातला एक पर्याय काय असेल प्रमुख, तो हा पर्याय तुम्ही शोधू नका की दुसऱ्या शाळेमध्ये त्यांना ऍडमिशन देतील. राज्य देत आहे पण ते त्या तिकडे पण टाकणार आणि उद्या तिकडे तो विषय होईल, त्या मुलांची भटंगती सुरू होईल. तुम्हाला यातला मूळ ह्या सगळ्या विषयामध्ये मूळ तुम्हाला प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर तुम्ही असं म्हणा की आम्ही विशिष्ट कालावधीमध्ये आपण तेवढं तर सूट दिलीच पाहिजे ना. आपल्याला जर म्हणणं आहे जर कॅन्सल करा म्हणून माझी काय हरकत नाही ती मीटिंग कॅन्सल करायची, परंतु मराठी भाषा भवनाच्या संदर्भात आता हे आहे म्हणून माझं काय नव्हतं. आणि आदरणीय सभापती महोदयांनी ते ठेवलेले आहे गोरे नीलमताईंनी, आणि त्याच्यामुळे माझी विनंती एवढीच आहे की ज्याला या संदर्भात मीटिंग होईल त्याला आम्ही तुम्हाला निमंत्रित करू. हे प्रश्न असे सुटणार नाहीत, त्याच्यामध्ये चर्चेच्या माध्यमातून सोडवायला लागेल आणि आपल्याला सगळ्यांना मी निमंत्रित करतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे असं जर आपण बोलत राहिलो तर वेळ वाढत जाणार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की साधारणपणाने जिल्ह्यामधील राज्यातील 9,262 शाळांची आपण वीज कापली गेली. 3 घेतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न सन्माननीय मंत्र्यांना असा आहे की 9,262 शाळांची वीज कापली गेल्यानंतर उत्तरात काय म्हटलंय? तो उत्तरात असं म्हटलंय की 1, 2 आणि 3 अंशतः खरे. मग त्यामध्ये वीज बिलापोटी 2,530 शाळांचे वीज मीटर महावितरणने काढून नेल्याचे निदर्शनास आले. हे खरं आहे का? तर खरं आहे. मग या 2,530 शाळांचे वीज मीटर परत बसवले का? क्रमांक 1. क्रमांक 2, त्यांनी असं म्हटलंय की राज्यातील जिल्हा परिषदेच्या थकीत वीज देयकाकरता 18.56 कोटी निधी दिला. त्यानंतर त्यांनी उत्तरामध्ये असं म्हटलं अध्यक्ष महोदय की 2022 आणि 2023ला 179 कोटी निधी वितरित केला. इतकं होऊन सुद्धा अध्यक्ष महोदय 20, 21, 21, 22 यामध्ये साधारणपणाने 6 कोटी आणि 14 कोटी इतका निधी उपलब्ध करून दिला, तरी सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वीज जोडणी कापण्यात आली. अध्यक्ष महोदय, वीज जोडणी कापल्यानंतर किती वीज जोडणी परत दिल्या गेल्या? अक्षरशः 2,530 शाळांचे वीज मीटर काढून नेले. आपण एका बाजूला डिजिटायझेशन म्हणतो आहोत आणि असं म्हणत असताना त्या शाळांमध्ये वीज नाही तर विद्यार्थी तिकडे जाऊन कसे शिक्षित करतील? आणि त्यामुळे माझा सन्माननीय मंत्र्यांना प्रश्न आहे की राज्यामधील सर्व जिल्ह्यामधील आकडेवारी त्यांनी जाहीर करावी. किती जिल्ह्यामधील, जसं आपण म्हटलं की पालघर, नंदुरबार, लातूर इकडचे विशेष करून जवळजवळ हजारो शाळांची वीज गेली. पण ती वीज कापल्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलं आहे की पूर्वी व्यावसायिक दराने विजेचे दर लावले जात होते. त्यांनी एक निर्णय घेतला की घरगुती वीज वापरासाठीचे जे दर आहेत ते लावले जातील. तर ते दर लावण्याचा त्यांनी नोटिफिकेशन काढलं का? त्याच्यामुळे ह्याच्याबद्दलची उत्तर आणि तो जिल्हा वाईज कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शाळांची वीज कापली होती
आणि किती शाळांची वीज परत जोडली गेली याचा तक्ता ते जाहीर करतील का? अध्यक्ष महोदय, हा तक्ता मोठा आहे कारण 36 जिल्ह्यात प्रत्येक वाचायला गेलं तर उशीर पटलावर होईल. ठेवा तुम्ही. आम्ही पटलावर ठेवतो. आम्ही 18.56 जे कोटी रुपये आहेत हे ट्रान्सफर केलेले आहेत आणि त्याच्याच बरोबर वीज मंडळाचे जे MD आहेत त्यांच्याशी मी फोनवरून बोललो आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की याच्या पुढे वीज बिल भरणं ही शासनाची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे याच्यानंतर कोणाचंही वीज ही खंडित करण्यात येऊ नये. कारण हे बघा, CO काय चुकले तरी विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसता कामा नये म्हणून आम्ही ही अरेंजमेंट करतोय की आम्ही थेट आम्ही राज्यातून भरायचा निर्णय घेतलेला आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये वीज कापली जाणार नाही. आणि त्यांच्याबरोबर मीटिंग सुद्धा ठेवलेली आहे. अधिवेशन असल्यामुळे मीटिंग होऊ शकलेलं नाही. अधिवेशन संपल्यावर लगेच मीटिंग घेऊ आणि त्याच्यामध्ये आम्ही करार करू आणि आम्ही त्यांना अंडरटेकिंग देऊ की आम्ही ही बिल भरण्याची जबाबदारी ही शासनाची राहील आणि मग त्यांना जे अनुदान आहे त्यातून आम्ही ते कापून घेऊ. चला, वळसे परंतु पाटील आम्ही साहेब. 100% भरू. याच्या पुढच्या काळामध्ये कुठल्याही शाळेची वीज विरोधी खंडित पक्ष होणार नेते. नाही ही शासनाची जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, मला 2 गोष्टी तुमच्या लक्षात आणून द्यायच्या आहेत. अध्यक्ष महोदय, मंत्री बैठकीत व्यस्त असल्यामुळे मगाशी दीपक केसरकरांनी सांगितलं प्रश्न 2 राखून ठेवला होता, परंतु नंतर ते आले. तसेच आपण काही पहिल्यांदाच करत नाही असं आपण समर्थन केलं. अध्यक्ष महोदय, इथं माझे अध्यक्ष बसलेत, इथं माझे अध्यक्ष बसलेत. मी देखील 31 वर्ष सभागृहात आहेत, हे दोघं जण 35 वर्ष सभागृहात आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे सभागृहामध्ये कामकाज असताना आम्ही उपमुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री, आमदार म्हणून काम करत आलेलो आहे. आता विरोधी पक्ष नेता म्हणून काम करतोय. कधीही कुठलंही दीपकजी केसरकर साहेब, पहिल्यांदा प्राधान्य असतं विधिमंडळ चालू असताना असेंब्लीच्या कामाला, त्याच्याशिवाय दुसरं काही महत्वाचं नसतं. म्हणजे कॅबिनेट चालू असली तरी संबंधित मंत्री इथं बसलेला असतो आणि कॅबिनेटचा त्याचा विषय असला तर म्हणतात इथलं उत्तर दिल्याशिवाय मी तिकडे येऊ शकत नाही. ही पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, माझी अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे की असं कुठलं उदाहरण आहे का ते पहा. विधिमंडळाच्या कामकाजापेक्षा कोणतंही सरकारी कामकाज याला प्राधान्य नसतं असे चुकीचे पायंडे कृपा करून आपल्या विधिमंडळात, आपल्या सभागृहामध्ये सार्वभौमत्वाला घाला घालणार आहेत, हे होता कामा नये. नंबर 1. नंबर 2, दीपक केसरकर साहेब, जसं आता इथं चंद्रकांत दादा पाटील आपण सिनियर आहेत, बाकीचे मान्यवर आहेत, फक्त शाळांची वीज तोडली जाते असं नाही. पूर्वी मी अर्थमंत्री असताना ऊर्जा खातं, ग्रामविकास खातं, पाणी पुरवठा खातं, गुलाबरावजी आपल्यालाही आठवत असेल, आम्ही सगळ्यांना एकत्र बसवायचो आणि आदेश द्यायचो की कुठल्याही सार्वजनिक आरोग्य विभाग जो राजेश टोपे साहेबांच्याकडे होता की बाबा वीज थकली, विजेचं बिल थकलं तर तुम्ही कनेक्शन तोडू नका, शेवटी राज्य सरकारची बदनामी होती. तशा प्रकारे आपण कॅबिनेटला चंद्रकांत दादा पाटील की शाळांच्या वीज तोडणी किंवा ग्रामपंचायतीची वीज तोडणी, आता गुलाबराव पाटील पाणी पुरवठ्याच्या पण वीज तोडण्या चालू आहेत, त्याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची वीज तोडणी, उपजिल्हा रुग्णालयाची परवा वीज तोडणीचं लक्षात आणून दिलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या. ताबडतोब त्यांनी 1 तासात फोन केला आणि विजेचं कनेक्शन तिथं जोडलं गेलं. परंतु अध्यक्ष महोदय, प्रत्येक वेळेस लोकप्रतिनिधी सभागृहामध्ये असतात असं नाही, सभागृह चालू असतं असं नाही. त्याच्यामुळं राज्यामध्ये प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, ग्रामपंचायती, ग्रामीण पाणी पुरवठा योजना ह्या कुठल्याच सगळ्यात सार्वजनिक बाबी आहेत, जनतेशी जिव्हाळ्याच्या बाबी आहेत. इथल्या कुठल्याही वीज कनेक्शन तोडलं जाणार नाही अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकार घेईल का? अध्यक्ष महोदय, बघा, हे काय राज्य बदलतात पण सरकार एकच असतं. आपल्या काळात सुद्धा वीज तोडलेल्याच आहेत, परंतु आपण सांगितलेला मुद्दा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे येत्या कॅबिनेटमध्ये दादा, मला वाईट याने बोलत नाही, प्रत्येक शासनाच्या काळात वीज जे जोडणी आहे त्या तोडलेल्या आहेत. त्याच्यामुळे आवश्यकता असेल तर मी ते सभागृहाच्या पटलावर ठेवेन. परंतु दादांनी सांगितलेली अत्यंत महत्वाची सूचना आहे आणि त्याच्यामुळे येत्या कॅबिनेटमध्ये याच्या संदर्भातली चर्चा आम्ही कॅबिनेटचे मुख्य विषय करू आणि आवश्यक निर्णय घेतले जातील. सावकारेजी बोला. अध्यक्ष महोदय, खरं तर हा प्रश्न ऊर्जा विभागाला गेला पाहिजे होता,
कारण विद्युत त्यांनी कट केलेली आहे, त्याच्यामुळे तेच त्याला उत्तर देतील. आजही शाळांना कमर्शियल बिलं पाठवली जातात. आणि अध्यक्ष महोदय, बोला. अध्यक्ष महोदय, खरं याचं उत्तर ऊर्जा विभागाने द्यायला पाहिजे. इतक्या शाळांची कनेक्शन कट केली जातात, डिजिटलायझेशन झालेलं आहे. आता सगळं मोबाईलवर किंवा टॅबवर सगळं एज्युकेशन होतं, आणि अशा तुम्ही वीज जर कनेक्शन कट केलं तर मुलांनी एज्युकेशन करायचं कसं? म्हणजे पाणी पुरवठा असेल, काही असेल. आज मंत्री महोदय जरी इथे सांगत असले की आम्ही त्यांना वीज कट करणार नाही असं सांगू, हे तर एज्युकेशन मिनिस्टर आहे. दादा तुम्ही ऊर्जा मंत्री होते, वर्षे पाटील ऊर्जा मंत्री होते. इथे सभागृहात तुम्ही डिक्लेअर केलेले निर्णय खाली अधिकारी ऐकत नाही. ते म्हणता आमच्या हेड ऑफिस मधून जर आम्हाला सांगितलं तरच आम्ही ऐकू, नाही तर आम्ही कुठल्या मंत्र्याचा ऐकणार नाही की इथे सभागृहात झालेला निर्णय ऐकणार नाही. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, हे हेड ऑफिस आहे कोण, त्या हेड ऑफिसला हे सांगितलं पाहिजे की ह्या ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहे याचे विद्युत पुरवठा कट करणार नाही. अध्यक्ष महोदय आपण हे निर्देश द्या. मंत्री महोदय काहीच करू शकणार नाही याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण हे निर्देश द्या. अध्यक्ष महोदय, थांबा जरा, होऊ दे, उत्तर होऊ अध्यक्ष दे. महोदय, समाधानकारक उत्तर नसेल तर तसे निर्देश देऊ आपण. बोला. अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आहे हा शालेय शिक्षण विभागाच्या पुरता आणि त्या शाळांच्या डिस्कनेक्शन पुरता मर्यादित आहे. आपण जानेवारी 2023 पर्यंतची सगळी बिलं अदा केलेली आहेत, परंतु पुढच्या काळामध्ये ही बिलं कट होणार नाही याचा ॲश्युरन्स त्यांनी मला फोनवर दिलं. परंतु मी पुन्हा एकदा घेईन. आणि जनरल जो प्रश्न आहे, सन्मान्य मंत्री महोदय, आपण सभागृहाला आश्वासित करावं की यापुढे कोणत्याही शाळेचं वीज कनेक्शन कापलं जाणार नाही. माझी अध्यक्ष शासकीय शाळेत मी या ठिकाणी सभागृहाला आश्वासित करतो की ज्याप्रमाणे माझी चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे विद्युत मंडळाने सुद्धा मान्य केलेलं आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये कुठल्याही सरकारी शाळेचं कनेक्शन कापलं जाणार नाही. ठीक आहे. मी या ठिकाणी म्हणतो. अशोक चव्हाण साहेब. महोदय, मला वाटतं विरोधी पक्ष नेत्यांनी अतिशय स्पेसिफिक हा मुद्देसूद विषय मांडलेला आहे. इथे टोलवाटोलवी सुरू आहे, ऊर्जा विभाग का शालेय शिक्षण विभाग आणि काय मागच्या काळात झालं आता काळात झालं. अध्यक्ष महोदय, विषय अतिशय सोपा आहे. हा विषय राज्य शासनाची प्रॉपर्टी आहे. शाळेच्या इमारती असो, त्याला लागणारी विद्युत कनेक्शन असो, त्याच्यावर असलेला प्रॉपर्टी टॅक्स असो, हे सगळे शासनाचे 1-2 विभागाचे विषय अंतर्गत आहेत. माझा विषय एवढा स्पेसिफिक आहे याच्यामध्ये की शासकीय बघता आता आपण शाळा आणि प्रायमरी हेल्थ सेंटर, दवाखाने वगैरे जो आहे विषय अतिशय महत्वाचे विषय आहेत. एकीकडे शालेय शिक्षण, मुलांच्या शिक्षणाशी निगडीत प्रश्न आहे, पाण्याचं बिल आहे. अध्यक्ष महोदय, पाण्याचं बिल आहे, लाईटचं बिल आहे, प्रॉपर्टी टॅक्स आहे, शाळे संबंधित आहे किंवा दवाखाने संबंधित असो, सदरील शासकीय या कुठल्या योजनांसाठी कुठल्याही प्रकारचं देणं लागणार नाही अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय सरकार घेईल का? आम्हाला स्पेसिफिक लागणारच नाही आहे, लागूच करू नका. एका डिपार्टमेंटने सांगायचं, ऊर्जा विभागाने ऐकायचं नाही, ते सुरू आहे. अध्यक्ष महोदय, धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे. अशा स्वरूपाचा कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये रक्कम लागू होणार नाही असा धोरणात्मक निर्णय शासन घेईल का, जेणेकरून आगामी काळात प्रश्न निर्माण होणार नाही. सभापती महोदय, स्कूल एज्युकेशन म्हणून मी रिप्लाय दिलेला आहे आणि मी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. जनरल जो विषय आहे त्याच्या संदर्भात आदरणीय दादांनी जे सुचवलेलं आहे त्या संदर्भात कॅबिनेटमध्ये चर्चा करण्याची सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण आदरणीय चव्हाण साहेबांनी जो विषय मांडला महत्त्वाचा आहे, परंतु याची चर्चा करत असताना त्याचं विद्युत विभागाचे अधिकारी किंवा त्यांचे मंत्री महोदय इथं असताना ती चर्चा करणं अधिक योग्य. बरोबर. आणि मला असं वाटतं की योग्यचं उत्तर दिलं आणि मी रिक्वेस्ट केली. आणि दादा, आदरणीय विरोधी पक्ष नेत्यांना मी सांगू इच्छितो की ही मीटिंग 10 वाजता ठरलेली होती. दादा, ही मीटिंग मी 10ला ठरवलेली होती, परंतु सभापतींनी रिक्वेस्ट केल्यामुळे ती पुढे ढकलली. मी 11 वाजता कुठलीही मीटिंग पूर्वी ॲग्री केलेली नव्हती, मी 10चीच मीटिंग ॲग्री केलेली होती. आपण सांगता याची मला जाणीव आहे की हाऊसच्या कामाला सर्वोच्च प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याच्यामुळे मी ठरवलेली वेळ ही 10चीच होती, 11ची नव्हती. परंतु त्यांच्याकडे रिक्वेस्ट आल्यानंतर मी 11:15 हे केलंय. आणि माझी आता विनंती आहे की मला आता जाण्याची परवानगी मिळावी. इतर कोणाचे ठीक आहे, इतर चला
प्रश्न क्रमांक 2. एक मिनिट. वळसे पाटील साहेबांना मंत्री महोदय एकच मिनिट. वळसे पाटील साहेबांना मगाशी संधी देणार होतो, त्यामुळे शेवटचा प्रश्न त्यांचा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये सध्या अशी परिस्थिती आहे. बोला. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये सध्या अशी परिस्थिती आहे. हा प्रश्न जरी फक्त काही शाळांची वीज तोडण्यापुरता जरी असला तरी सुद्धा सरकारी रुग्णालय आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या योजनांची सुद्धा वीज तोडलेली आहे. आज महाराष्ट्राच्या अनेक गावात पिण्याचं पाणी नाही आहे आणि त्याच्यामुळं आणि ही जबाबदारी आपण शाळेची पण तोडली, हॉस्पिटलची पण तोडली, पिण्याच्या पाण्याची पण वीज तोडली. त्यामुळं माझी आपल्याला अशी विनंती आहे की एकतर ही कनेक्शन ताबडतोबीनं रिकनेक्ट करायला पाहिजेत आणि म्हणजे प्रश्न संपून तुम्ही मीटिंग घेण्यात नाही, त्यांनी सभागृहात आश्वासन दिलं की यापुढे कुठच्याही शासकीय शाळेची वीज तोडली जाणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे की या प्रश्नाला जर न्याय मिळायचा असेल तर आपण हा प्रश्न राखून ठेवून नंतर आपल्या दालनात मीटिंग घ्या. नंतर आपल्या दालनात मीटिंग घ्या, तरच या प्रश्नाला न्याय मिळेल, नाही तर न्याय मिळणार नाही. चला ठीक आहे. अध्यक्ष महोदय, आपण जे उत्तर घेऊया. उत्तर आपण आपल्या मगाशी उत्तर देताना राहिलेलं होतं की कमर्शियलचा आता रेट लावला जात नाही, रेसिडेन्शियलचाच लावला जातो आणि रेसिडेन्शियलला जी स्लॅब आहे त्याच्यापेक्षा सुद्धा कमी रेट हा स्कूल्सना लावला जातो सध्या. आपण जे म्हटलेलं आपल्या भावना लक्षात घेऊनच कॅबिनेटमध्ये ह्याची चर्चा करण्याचं मगाशीच मी मान्य केलेलं आहे आणि जोडा हे मी सांगू शकत नाही. तो ऊर्जा विभागाचा हा प्रश्न शालेय शिक्षणचा आहे आणि मी मंत्री शालेय शिक्षणचा आहे. मी ऊर्जा विभागाचं उत्तर कसं देऊ शकतो? मी आपल्या भावना लक्षात घेऊन आपल्या भावना मी कॅबिनेट पर्यंत नेण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे उत्तर पुरेसं आहे. ठीक. आशिषजी लवकर. अध्यक्ष महोदय, हा विभाग काही काळ मी सुद्धा सांभाळला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय सांगतायत अशी विकट परिस्थिती खरंच आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, ज्यावेळेला या विभागाचा काही काळ मी मंत्री होतो त्यावेळेला सुद्धा प्रश्न आला होता. त्यावेळेला आम्ही एक समिती बनवली होती आणि सौर ऊर्जेवर शाळांच्या व्यवस्थापन विजेची पूर्ण बांधणी करावी अशी एक समिती बनवली होती. त्या समितीचा अहवाल आलाय का? त्या समितीने काही निर्णय दिलाय का? आणि दिला असेल तर त्याच्यावर कारवाई करणार का? ठीक. अतिशय महत्वाचा प्रश्न आशिष साहेबांनी या ठिकाणी मांडलेला आहे. पुढे जाऊ आणि आता आम्ही टप्प्याटप्प्याने सौर ऊर्जेचा वापर शाळांना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे पण त्याच्या व्यतिरिक्त शाळेचं जे बिल आहे ते थेट आम्ही भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे याच्या पुढे शाळेचं कुठलंही कनेक्शन कट होणार नाही याचं मी आपल्याला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2 नाही, दुसरा राहिलाय ना, तिसरा 3. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय म्हणतात का 15,000 रुपये हेक्टरी धानाला 2 हेक्टर. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, आपला मंत्री महोदय म्हणतात का 15,000 रुपये हेक्टरी 2 हेक्टर पर्यंत धानाला आपला बोनस दिल्याने शेतकऱ्याचे नुकसान होत नाही, परंतु आपला धानाच्या उत्पादन अध्यक्ष महोदय हेक्टरी 40 ते 50 क्विंटल होतो आणि 2019, 2020, 2020-21 या काळात आपला महाविकास आघाडी सरकारने 700 रुपये प्रति क्विंटल बोनस दिला. म्हणजे त्यावेळेस प्रति हेक्टरी आपला 30 ते 35,000 रुपये आपला बोनस मिळत होता. त्यानंतर 2021-22 या काळात आपला महाविकास आघाडी सरकारने डीबीटीच्या माध्यमातून 700 रुपयापेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना प्रति क्विंटल देऊ असं आश्वासन दिला होता आणि हाऊसमध्ये घोषणा सुद्धा केली होती. परंतु नंतर कालांतराने सरकार बदलली, ती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम मिळू शकली नाही. ती शासन आता देणार का, हा एक प्रश्न माझा आहे. आणि दुसरा प्रश्न
हा का ज्यावेळेस आता जे आपला उपमुख्यमंत्री साहेब त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते म्हणत होते का 700 रुपये बोनस हा कमी होतो, तर 1000 रुपये आपला बोनस मिळाल्या, प्रति क्विंटल 1000 रुपये बोनस मिळाला पाहिजे आणि तो संपूर्ण धानाला मिळाला पाहिजे आणि तिथे हेक्टरची मर्यादा नको. परंतु आता ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आता 15,000 रुपये आपला प्रति हेक्टरी आपला मदत मिळत आहे, तर शेतकऱ्यांच्या 30 ते 35,000 रुपये प्रति हेक्टरी आपला नुकसान होत आहे. तो आपला नुकसान आपला कसा भरून काढणार हा शासनाला माझ्या आपला दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न काय 15,000 रुपये हेक्टरी जी आपल्याला मदत मिळत आहे ते 300 ते 350 रुपये प्रति आपला क्विंटल मिळत आहे, ती एकदम आपला नगण्य होत आहे. त्याच्यामुळे धान उत्पादक शेतकरी आपला डबघाई झालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याला लागून छत्तीसगड राज्य जो आहे त्या राज्यामध्ये पुढच्या वर्षी 4,000 रुपये हमी भाव आणि 1,000 रुपये बोनस छत्तीसगड राज्य देणार आहे, तर आपला राज्यही आपला 4,000 रुपये हमी भाव आणि 1,000 रुपये बोनस देणार आहे का? त्यानंतर धान साठवणुकीसाठी जे गोदाम घेतले जातात त्या गोदामाच्या धान साठवणुकी आणि तांदूळ साठवणुकीचा भाडा यामध्ये खूप मोठी तफावत आहे. त्यामुळे आपला शेतकरी वर्ग आपला खूप चिंताग्रस्त आहे आणि त्यांच्या आपला खूप अडचणी वाढल्या आहेत. म्हणून तांदळाप्रमाणे धानालाही भाडा आपला देण्यात यावा हा माझा एक प्रश्न आहे. त्यानंतर हमालीचा जो खर्च आहे तो हमालीचा खर्च आपला एकदम नगण्य आहे, त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांना हमाली आपला अदा करावं लागते. तर ती हमाली 11 रुपयावरून 50 रुपये वाढवण्यात यावी हा माझा प्रश्न आहे. ठीक आहे, उत्तर. सन्माननीय सदस्य यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्या प्रश्न उपस्थित केलाय त्यामध्ये त्यांनी जी बोनसच्या संदर्भामध्ये त्यांनी विचारणा केली आहे, यामध्ये आपल्याला माहीत आहे की जे धान खरेदी केलं जाते ही केंद्राची असणाऱ्या योजनेच्या प्रमाणे हे धान खरेदी केलं जातं आणि त्यानंतरच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून त्याला बोनस देण्याच्या संदर्भामध्ये 2016 पासून त्याला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात ते 200 रुपये होते, त्यानंतरच्या काळामध्ये 500 आणि नंतरच्या काळामध्ये 700 अशा पद्धतीने ते सर्वच्या सर्व या बोनस देण्याची पद्धत सुरू झाली होती. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या सर्व प्रक्रियेमध्ये कुठेतरी वेगळ्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने काम मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागलं आणि त्यामध्ये एक गोष्ट फार जाणवू लागली की मोठ्या प्रमाणामध्ये कधी कधी अतिवृष्टी होते, कधी कधी त्यामुळे बाजूच्या राज्यांमधले असणारं धान जे आहे ते जवळच्या असणाऱ्या राज्यामध्ये त्या सर्व ठिकाणी आणण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली आणि मग हा बोनस जो आहे तो बोनस तिथे कुठेतरी चुकीच्या व्यक्तींना देण्याच्या संदर्भामध्ये किंवा चुकीचे शेतकरी त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेताना जाणवायला लागले. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी धान खरेदी केंद्र आहे त्या ठिकाणी आपण कॅमेराज लावले पाहिजे, त्या ठिकाणी अशा अनेक अटी आणि शर्ती लावण्याचं काम हे त्यावेळच्या काळामध्ये सातत्याने करत असताना सुद्धा त्या अडचणी या कायम होत्या. आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने त्यामध्ये उपाययोजना काय करता येऊ शकतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होईल त्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करता येईल. तर इथला असणारा शेतकरी जो आहे तो शेतकरी आणि शेतकऱ्यालाच खऱ्या अर्थाने जर लाभ मिळाला पाहिजे तर त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणारा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला जे धान पिकवत आहेत त्यांनाच सर्वात जास्त आपल्याला त्याचा लाभ देता येऊ शकतो का आणि त्या दृष्टिकोनातून आपण या पद्धतीने काम यानंतरच्या काळामध्ये करावं यासाठी ही योजना नव्याने जे आपण बोनस जे देत होतो ते बोनस न देता त्याला नव्या पद्धतीने आपण काय करता येऊ शकतं. आणि म्हणून हेक्टरी 15,000 रुपये या पद्धतीने 2 हेक्टरची त्यामध्ये मर्यादा ठेवून आपण ते देण्याच्या 15,000 रुपये देण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. त्याचा लाभ असा होणार आहे की गेल्या वेळेच्या काळामध्ये जे शेतकरी ज्यांना लाभ मिळत होता ते शेतकऱ्यांची संख्या ही जवळजवळ 44 लाख च्या जवळपास ती संख्या होती. परंतु आता या सर्व विषयांमध्ये आपल्या लक्षात येत असेल की ही जी लाभ मिळणारी संख्या जी आहे ती आता जवळजवळ त्यापेक्षाही जास्त म्हणजे 4,91,523 एवढी म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला दिसते. त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये आपल्याला लक्षात येत आहे की खऱ्या अर्थाने या सगळ्या विषयांमध्ये की आपल्याला जे शेतकरी जे आहेत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मग त्यांनी कोणती जी पूर्वीची जी असणारी मर्यादा म्हणजे शेत लावल्यानंतर त्याला सर्वांना त्याचा लाभ येणाऱ्या काळामध्ये यामध्ये मिळणार आहे. यामध्ये आपल्याला आपण म्हटलं की छत्तीसगड शासनाने 4,000 बोनस दिल्याच्या संदर्भातली जी घोषणा केलेली आहे ती केंद्र शासनाच्या
केंद्र शासनाची असणाऱ्या ज्या योजनेच्या माध्यमातून ते करण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि हमालीच्या खर्चाच्या बाबतीतही येणाऱ्या काळामध्ये जो निर्णय घेण्यात येईल. एक एक घेऊ आंबेडकरजी. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य श्री राजू करमोरेने जो काही प्रश्न मांडलाय तो राज्यातल्या भात उत्पादकांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. माझी सन्मान्य मंत्री महोदयांना विनंती अशी आहे की राज्यामध्ये एका बाजूला विदर्भामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं भात खरेदी विक्री केंद्र चालत आहेत, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका बाजूला इरिगेशन आहे, तिथं ऊस उत्पादकांचा खूप प्रभाव असतो की जिथं FRP साठी आम्ही भांडतोय, पण दुसऱ्या बाजूला डोंगरी भागामध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांसाठी भात उत्पादन हाच महत्वाचा अशा पद्धतीचा उद्योग आहे, व्यवसाय, शेती आहे. या सगळ्यांसाठी जी काही केंद्र महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनच्या मार्फत चालवली जातात ती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अजिबात चालवली जात नाहीत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अजिबात चालवली जात नाहीत. माझी अशी विनंती आहे, त्याच्या पाठीमागचं कारण कलेक्टरांच्या बरोबरची बैठक घेतल्यानंतर आमच्या लक्षात असं आलं की आमच्याकडच्या भात उत्पादकांना ज्या पद्धतीनं न्याय देण्यासाठी ही महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशननं प्राधान्य दिलं पाहिजे. विशेषतः जी खरेदी विक्री केंद्र आहेत त्याच्यासाठी काही सबसिडीज दिल्या पाहिजेत. आज तालुका संघांना आम्ही कंपल्शन केलं कलेक्टरांच्या बरोबर बैठक घेऊन, पण तालुका संघाची गोडाऊन वर्षभर थांबतायत पण त्यांना भाडं मिळत नाही, त्यांचे मॅनेजमेंट चार्जेस निघत नाहीत. त्यामुळे हे चालू करायला त्यांचा अजिबात प्रचंड अनास्था आहे. कोल्हापूर आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्यासाठी भात खरेदी विक्री केंद्र चालू करून त्याच्यामध्ये जे काही उणीव असतील त्या दूर करण्यासाठी शासन बैठक घेऊन तात्काळ कारवाई करेल काय? संबंधित सदस्यांनी जी सूचना केली आहे त्या सूचनांचा नक्कीच आदर केला जाईल आणि त्या संदर्भातली बैठक घेण्यात येईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नाही, अनिल देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, हा धान उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न आहे. पहिले धान उत्पादक शेतकऱ्यांना आपण प्रति क्विंटल देत होतो, 200 रुपये, 500 रुपये, 700 रुपये बंद दिले. आता तुम्ही प्रति हेक्टर दिल्यामुळे, प्रति हेक्टर 15,000 रुपये दिल्यामुळे अध्यक्ष महोदय त्यांना ते प्रति क्विंटल आता ते फार कमी पडतात पैसे. याच्यामध्ये जे राजू करमोरे यांची एकच मागणी आहे की 15,000 प्रति क्विंटल प्रति हेक्टर जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही वाढ केल्याशिवाय शेतकऱ्यांना 700 रुपयापर्यंत किंवा 700 रुपयाच्या वरती बोनस प्रति क्विंटल मिळू शकणार नाही. 15,000च्या प्रति हेक्टरच्या हिशोबाने तेवढे पैसे मिळत नाही. त्याच्यामुळे प्रति हेक्टर जे आता 15,000 आहे त्याचे 25,000 रुपये प्रति हेक्टर करणार का? सन्माननीय सदस्यांनी जी सूचना मगाशी केली ही गोष्ट खरी आहे, परंतु यामध्ये बोगस पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये या सरकारचे पैसे जे आहेत त्याचा चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत नाही तर त्या बोगस शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम होतं. त्यामुळे यामध्ये सुसूत्रता आली पाहिजे. यासाठी काय करता येऊ शकतं हे करण्याचं काम केलं गेलं. आपल्या माहितीसाठी सांगतो की या अगोदर म्हणजे 2021-22च्या दरम्यान कोणत्याही प्रकारचं बोनस किंवा काही देण्याचं काम केलं गेलं नव्हतं आणि म्हणून यासाठीच एकदम की ही योजना चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित पद्धतीने झाली पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून या योजनेचा केला गेलाय. ज्यावेळेला 200 रुपयांनी ज्यावेळेला देवेंद्रजींच्या काळामध्ये याची सुरुवात झाली त्याच्यानंतर 500, 700 हे वाढ करत करत जसे गेले, आता ही नव्याने सुरू झालेली योजना आहे. हेक्टरी याला देण्याच्या पद्धतीतला हा पहिला निर्णय घेतलाय. पूर्वी या संदर्भामध्ये बजेटमध्ये 500 ते 700 कोटी रुपये एवढीच तरतूद होती. आता या बजेटमध्ये याला जवळजवळ 1,000 कोटी रुपयाची तरतूद केली गेली आहे. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये यामध्ये असणारी व्यवस्था ही अतिशय योग्य प्रकारे जशी व्हायला जाईल तसे त्यामध्ये जे पैसे जर वाढवावे लागले असतील तर सरकार म्हणून त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेत. माईक चालू आहे का तुमचं? माईक चालू आहे का तुमचं? आवाज येत नाही माईकचा. बोला भुसाराजी. हॅलो. बोला. बोला.
हो हो करतायत. हो चालू करताय ऐका. नाही काहीतरी बघतायत ते. काहीतरी रिबूट करतायत ते. होणार काळजी करू नका. जरा शांत राहा. आणि आपण हजारो कोटीच्या कर्जमाफ्या किंवा आपण जे करतोय भाताला भाव देताना आमच्यापेक्षा जास्त दिलं पाहिजे. आम्ही महाविकास आघाडी जर काम केलंय ना तर एवढ्या पेपरला जाहिरात देण्यापेक्षा साहेब हा जो मी तुम्ही ऍक्च्युअल मी सांगतो ऍक्च्युअल कसं आहे माहिती आहे का, आपली अडचण अशी आहे की आपण जखम पायाला आणि मलम डोक्याला लावतो. मंत्री महोदय तर आपण माझी आपल्याला विनंती आहे, तुमचं काम एवढा फास्ट आहे भारी आहे तर साहेब आपण जसं सगळे खड्डे भरायला घेतलेत तुमचं अभिनंदन. सगळे रस्त्याच्या काय पाहिजे आपल्याला निधी आम्हाला तुम्ही दिला नाही हरकत नाही पण आपलं काम जवळ झालं पाहिजे. आम्ही आमचे रस्ते सगळे ओके केलेले आहेत. विषय असा आहे नाही निधी वाढून नको पुरेपूर आहे पण शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या. चंद्रकांत दादा 300 रुपये क्विंटल आहे, आम्ही 700 दिला होता, तुम्ही किमान 1000 दिला पाहिजे. आम्ही खावटी 4000 दिली, तुम्ही 10,000 दिली पाहिजे तर काम होईल ना आपलं. देणार का मंत्री महोदय, आपण देणार का? हे जर सरकार जनसामान्यांचं आहे. सन्माननीय सदस्य सुनीलजी भुसारा साहेबांनी वारंवार जे सांगतायत त्यामध्ये मी त्यांना अतिशय विनम्रपणे सांगू इच्छितो की हंगाम 21-22 मध्ये तत्कालीन जे सरकार होतं त्या सरकारने कोणत्याही प्रकारचा बोनस दिला नव्हता. हे मी यासाठी सांगतो की नंतरच्या काळामध्ये हा जो बोनस आहे हा बोनस वाढीव बोनस कशा पद्धतीने दिला जायला पाहिजे आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारे सरकारची फसवणूक होऊ नये म्हणून विविध उपाययोजना ज्या करायला पाहिजे त्या उपाययोजना करून प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी भरीव तरतूद 1000 कोटी रुपयाची केलेली आहे. या अगोदर सरकारच्या माध्यमातून 700 कोटीपेक्षा जास्त कधीच तरतूद केली गेली नव्हती. त्यामुळे 1000 कोटी रुपयाची तरतूद यामध्ये केली गेली आहे आणि जो आपण एक शेतकरी म्हणून जे सांगताय तो नक्कीच त्याचा येणाऱ्या काळामध्ये विचार केला. नाही अध्यक्ष महाराज, गेले अनेक वर्ष शेतकरी जे भात पिकवतात धान पिकवतात आणि महामंडळ खरेदी करतं, महामंडळाचे सगळीकडे गोडाऊन नाहीत. त्याच्यामुळे महामंडळ कुणाच्या तरी गोठ्यात कुणातरी घरात किंवा शेतकऱ्याच्या खाजगी मालकीमध्ये त्या ठिकाणी हे भात साठवलं जातं. गेले अनेक वर्ष 2-4 वर्ष त्यांना ते भाडं मिळत नाही. ते भाडं सरकार तातडीने देणार आहे का? खरं तर या संदर्भामध्ये बऱ्याच
बैठका आणि ज्या ज्या लोकांचं पेंडिंग असेल त्या संदर्भातला तात्काळ निर्णय घेऊन ते देण्यात येईल. चला प्रश्न क्रमांक 6. 4 झाला ना, आपण केसरकरांचा घेतला. 5 प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5. चौथा झाला, आता 5वा घेतोय आपण. सभागृहाची प्रॉपर्टी आहे, कोणाला बोलायचं आहे का? चला प्रश्न क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, संत गाडगेबाबा सहकारी सूतगिरणी दर्यापूरच्या संदर्भात हा प्रश्न आहे. गेल्या 2007 पासून ही सूतगिरणी बंद आहे. जवळजवळ 800 कर्मचारी त्याच्यावर आहे आणि त्यांचे सर्व लोकांचे कुटुंब अध्यक्ष महोदय त्याच्यावर आहे. गेल्या काळात या संदर्भात 2 ते 3 बैठका झाल्या. वस्त्रोद्योग मंत्री असतील, सन्माननीय पीठासीन अधिकारी नानाभाऊ पटोले होते त्यावेळेस ते असतील, या सर्वांच्या संदर्भात समेत बैठक झाली. त्याच्यावर ते सूतगिरणी चालू करण्याच्या संदर्भात सकारात्मक विचार झाला, परंतु आजपर्यंत त्याच्यावर कुठलाही निर्णय झाला नाही. मी अध्यक्ष महोदय या निमित्तानं आपल्या निदर्शन असे आणू इच्छितो की तो संपूर्ण खारबानपट्ट्याचा आहे. एकही तिथं उद्योग नाही. एकमेव सूतगिरणी होती, तेही बंद पडलेली आहे. म्हणून अनेक लोकांचं भविष्य त्याच्यावर अवलंबून आहे. त्या लोकांवरचं जे भविष्य आहे ते भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण या सूतगिरणीच्या बाबतीत काही निर्णय घेसाल का? आपण गेल्या काही दिवसाच्या अगोदरच मी सभागृहात साखरेच्या कर्जाच्या बाबतीत यादी पाहिलेली आहे. माझं म्हणणं त्यावेळेसही एकच होतं की राज्य सहकारी बँकेचं कर्ज आहे, राज्य सहकारी बँकेचं कर्ज फेडण्याच्या पोटी आपण राज्य सरकारनं काही अनुदान द्यावं आणि ते राज्य सरकारनं अनुदान दिल्यानंतर ती सूतगिरणी राज्य सहकारी बँकेच्या ताब्यातून काढून ती सूतगिरणी चालू करावी. परंतु आज अध्यक्ष महोदय लेखी उत्तर आला अध्यक्ष मंत्री महोदयांचं, त्याची निविदा प्रक्रिया पार पाडत आहेत. ती विक्री करण्याचा घाट घालत आहे. अध्यक्ष महोदय, एकदम कमी मूल्याचं त्याचं मूल्यांकन केलं गेलं, फार कमी पैसे मूल्यांकन केलं गेलं आणि विशेष म्हणजे दादा तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे विक्री करण्याच्यासाठी उच्च न्यायालयाचा त्याच्यावर स्टे आहे, म्हणून आपण विक्री करू शकत नाही. म्हणून या निमित्तानं मला एकच प्रश्न विचारायचा आहे की आपण ती सूतगिरणी लोकांच्या भविष्यासाठी चालू करणार का? आणि चालू करसाल तर किती दिवसात होईल हे मला आपल्या या माध्यमातून आपल्याला विचारायचं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, ही सूतगिरणी 1981 साली सुरू झाली आणि 2007 येता त्याला जे राज्य सहकारी बँकेने 11 कोटीचं लोन दिलं होतं ते थकीत होऊन 42 कोटी 42 लाख झालं. त्याच वेळेला राज्य शासनाचे 14 कोटी 87 लाख झाले, MSEBचे 65 लाख झाले, कामगारांची त्यांनी 49 लाख झाली, इतर 3 कोटी 51 लाख असं 63 कोटीचा त्याच्यावर बोजा निर्माण झाल्यानंतर स्वाभाविकपणे एखाद्या बँकेचं कर्ज प्रकरण ज्यावेळेला इतक्या अमाऊंट पर्यंत जातं त्यावेळेला ती बँक धोक्यात येते आणि त्याला त्याची जप्ती करावी लागते. म्हणून राज्य सहकारी बँकेने त्याच्यावर आपला बोजा चढवलेला आहे. आता हे झालं तुमच्या प्रश्नाला उत्तर किंवा का राज्य सहकारी बँकेने बोजा लावला, लिक्विडेटरने का विकायला मी तुम्हाला सकारात्मक उत्तर देतो. उत्तर घ्या. मला सर्व सभागृहाला या निमित्ताने काही सांगायचं आहे. तर मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, ह्या ज्या सूतगिरण्या सुरू झाल्या त्याच्यामध्ये आपण 40% 45% आपलं भांडवल देतो, 40% बँकांकडून घ्यायचं असतं आणि 5% स्वतःचं भांडवल असतं. 45% आपण 10 वर्ष देत नाही, टप्प्याटप्प्याने 2 कोटी दिले, 3 कोटी दिले, 1 कोटी दिले आणि त्या संस्था सुद्धा सूतगिरण्या सगळं सरकारचं मिळेपर्यंत आपल्या बँकेचं लोनच काढत नाही. आणि त्यामुळे ह्या सगळ्या सूतगिरण्या तुमची तरी सुरू झाली आणि मग बंद पडली. अनेक सूतगिरण्या सुरू होत नाहीयेत आणि त्यामुळे नवीन वस्त्रोद्योग धोरण येत्या आठवड्यात जे घोषित करायचं, या अधिवेशनातच घोषित करायचं होतं,
पण त्याची प्रक्रिया सगळी पूर्ण व्हायची आहे. त्यात आपण हा प्रस्ताव मांडतो आहे की 45% सरकारचे आणि 40% आपण बँकांमधून कर्ज काढलं पाहिजे. हे दोन्ही सायमल्टेनियस अकाउंटला आलं पाहिजे. आणि समजा तुमचं जमीन खरेदी, बांधकाम, मशिनरीचं 10 कोटी 11 लाख रुपये बिल झालं, तर 5 कोटी ज्यावेळेला तुम्ही तुमच्या बँकेतून रिलीज कराल त्याच वेळी त्याच क्षणी तेवढे पैसे सरकारकडे यासाठी रिझर्व्ह ठेवून यावेळेला जास्त पैसे त्यामुळे घेतले तरच ती सूतगिरणी पूर्ण होते. नाहीतर ती सूतगिरणी तुमची सुरू होऊन बंद पडली. जवळजवळ 75% सूतगिरण्या सुरूच झाल्या नाही. आणि त्यामुळे आता तुमच्यापुरता मुद्दा असा की त्यानिमित्ताने फक्त मी यातला प्रॉब्लेम सांगितला. आता तुमच्यापुरता मुद्दा असा की तुमची सगळी मशिनरी ही ज्यावेळेला नाना पटोलेजी अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी मिटिंग घेतली आणि त्यांनी सांगितलं की ताबडतोब चेक करा. सगळी मशिनरी बाद झालेली आहे. मशिनरी विकत घ्यावी लागेल. हे 63 लाख द्यावे लागेल. एवढे पैसे शासनाने द्यावे का एक सूतगिरणी उभा करण्यासाठी? याचा एकदा शांतपणे विचार करावा लागेल. आता तरी त्याची स्थिती अशी आहे की ती सुरू करता येणार नाही. योगेश सागरजी. दर्यापूरच्या आमदारांनी जो प्रश्न विचारला आहे अतिशय महत्वाचा आहे. मी खाली शेवट सांगतो अध्यक्ष महोदय, हा पूर्ण सीक युनिटला जवळजवळ 180 एकर जागा आहे. 180 एकर 180 एकर ज्या शेतकऱ्यांनी जागा अध्यक्ष महोदय दिली असेल याचा विकताना त्या शेतकऱ्यांनी त्यांनी ज्यांनी जागा दिली आहे त्याचा सुद्धा त्याचाच विचार व्हावा. हे करणार का सरकार, अशी माझी अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. काय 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 बोलायचंय? काय मला बोलायचं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय बोला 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 बोला. अध्यक्ष महोदय, शालेय शिक्षणापासून देतो झाल्यावर देतो. ज्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आम्ही ऐकत आलोय अध्यक्ष महोदय, वाचत आलोय, देतो सगळ्यांना. ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आम्ही आतापर्यंत अनेक कविता त्यांच्याबद्दलच्या ऐकलेल्या आहेत, त्यांच्याबद्दलचे अनेक लेख आम्ही वाचलेले आहेत आणि त्या स्वातंत्र्यवीरांचं नाव घेतल्यानंतर स्फुरण चढतं अध्यक्ष महोदय. त्या स्वातंत्र्यवीराबद्दल स्वातंत्र्यवीर विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल काँग्रेसचे तथाकथित नेते राहुल गांधी वारंवार त्यांच्याविषयी अपशब्द काढत असतात अध्यक्ष महोदय. भारत जोडो अथवा भारत सोडो या आंदोलनामध्ये काश्मीरमध्ये सुद्धा त्यांनी स्वातंत्र्यवीरांविषयी अपशब्द वापरले अध्यक्ष. पुढे चला. याविषयी अध्यक्ष महोदय, पुढे चला. अध्यक्ष महोदय, या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राचं नाव स्वातंत्र्य लढ्यामध्ये नेऊन गेलेले विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी अपशब्द आम्ही ऐकून घेणार आहे अध्यक्ष महोदय. या ठीक आहे. नाही अध्यक्ष महोदय, राहुल गांधी झालं ना, मांडलं. गांधी यांनी वारंवार स्वातंत्र्यवीरांविषयी जे अपशब्द वापरले अध्यक्ष महोदय त्यांची आम्ही निंदा करतो अध्यक्ष महोदय. बसा. अध्यक्ष बसा, असं नाही चालणार. बसा खाली. बसा खाली. बसा, असं नाही चालणार. त्याला बोलू दे. देतो मी, देतो सगळ्यांना देणार. महोदय, देतो मी तुम्हाला, देतो. अध्यक्ष महोदय, बसा खाली. बसा. अध्यक्ष महोदय, गेल्या 2-3 महिन्यापूर्वी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली होती. जोडे खा आता भारत तुटला कुठं हे मला माहित नाही, परंतु ते जोडायला निघाले होते. आम्हाला त्याच्याबद्दलचं काही देणं घेणं नाही. परंतु ही यात्रा काढल्यानंतर महाराष्ट्रात येऊन या महाराष्ट्रामध्ये ते यात्रेमध्ये ज्या ठिकाणी त्यांनी आपले वक्तव्य केलं त्या ठिकाणी सावरकरांचा अपमान करायचा प्रयत्न केला. दरवेळेला यायचं, तुम्ही तुमची यात्रा काढा, तशी आम्हाला काही देणं घेणं नाही. परंतु महापुरुषाचा अपमान करत असताना तुम्हाला तो अधिकार दिलाय कोणी? ही तीच काँग्रेस आहे. काही महाभाग आमचे गेलेत, तिकडे मुक्का घ्यायला, कोणी विदर्भात गेलं, कोणी काश्मीरला गेले, परंतु त्यांना हा अधिकार कोणी दिलाय? तो तुम्हाला सहन होणार नाही. हे काँग्रेस, या काँग्रेसने या बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा इलेक्शन मध्ये पाडलेलं आहे. ही ती काँग्रेस आहे. ही ती काँग्रेस आहे.
आणि माझ्या काँग्रेसवाल्यांनी सावरकरांबद्दल जे अपशब्द काढलेत, मला आपल्या माध्यमातून काँग्रेसवाल्यांना सुद्धा विचारायचंय, आम्हाला काँग्रेसवाल्यांना सुद्धा विचारायचंय, आमचे सहकारी जे जुने सहकारी आहेत त्यांना विचारायचंय, ज्या शिवसेना प्रमुखांनी या सावरकरांना भारतरत्न द्या असं म्हणलं होतं, त्या भूमिकेला तुम्ही चिटकून आहात का? मग या राहुल गांधीने केलेलं स्टेटमेंट त्याला तुमचा पाठिंबा आहे का? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकीकडे ज्या सावरकरांनी या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये लढ्यामध्ये योगदान दिलंय त्याच्याबद्दल अपशब्द आम्ही या महाराष्ट्रात ऐकून घेणार नाही. दुसरीकडे हेच ते काँग्रेसवाले ज्यांनी कसाबाला बिर्याणी चारली, बिर्याणी चारून खाली बसा. अध्यक्ष महोदय, काँग्रेसवाल्यांनी ज्या कसाबाला बिर्याणी चारली त्याचा उदोउदो केला, त्याला हे बाकीचे लोक सुद्धा जर पाठिंबा देत असाल तर आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु सावरकरांचा आम्ही अपमान सहन करणार नाही. अहो, कालची घटना सांगतो, माहीममध्ये कुणी अतिक्रमण केलं आहे का हिंमत त्यांची? आज सकाळी आमच्या मुख्यमंत्र्यांनी ते उद्ध्वस्त केलं, आज उद्ध्वस्तही केलं, त्याच्याबद्दल कोणी अभिनंदनाचा ठराव मांडा तुम्ही खऱ्या अर्थानं. म्हणून अध्यक्ष महोदय, सावरकराबद्दल या सभागृहामध्ये आम्ही त्यांच्या राहुल गांधी विरोधात एक ठराव या ठिकाणी आम्ही मांडू इच्छितो, त्याला आपण परवानगी द्या. बोला. अध्यक्ष महोदय, नाही बघा, एक मिनिट, मी तुम्हाला बोलायला देतोय, तुम्ही जागेवर बसा, नाही तर मी पुढे जाणार. तुम्ही जागेवर बसा, नाही तर मी पुढे जाणार. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या भावनांना आपण लक्षात सगळ्यांना घेतलं पाहिजे. अध्यक्ष मी महोदय, देतो आपल्याला, मी देणार आपल्याला. अध्यक्ष महोदय, काय देणार आहे? माफी मागणार आहात का? हे माफी मागणार काय आहेत देतो का? मी आपल्याला, 2 मिनिटं मी देतो. शांत करतो आणि देतो. अहो, शांत करतो आणि देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, राहुल गांधी यांनी परदेशामध्ये भारताचा जर अपमान केला, मी त्यांना बोलायला देतो, तुम्ही जागेवर जा. भारत स्वतंत्र होण्यासाठी ज्यांच्या बसून घ्या. कर्तृत्वामुळे त्यांच्या नावाच्या मागे स्वातंत्र्यवीर लावलं, त्या सावरकरांचा आपण अपमान केला. अध्यक्ष महोदय, एक बाळासाहेब ठाकरे होते, ज्यांनी मणिशंकर अय्यरने अपमान केला तर पायातले जोडे काढून मणिशंकर अय्यरला जोडे मारो कार्यक्रम केला. आणि अध्यक्ष महोदय, असं नाही चालणार. मी तुम्हाला बोलायला दिलंय. हे बरोबर नाही. खाण्याच्या लायकीचे हे बरोबर नाही. मी तुम्हाला बोलायला दिलंय. तुम्ही जागेवर जा. विरोधी हे बरोबर नाही. आणि हे म्हणून चुकीचं आहे. या पद्धतीने सावरकरांचा अपमान केला, भारताबाहेर भारताचा अपमान केला. राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे. बाळासाहेब थोरात, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही तुम्हाला बोलायला दिलं, जागेवर जा. तुम्ही खरे अध्यक्ष महोदय, जागेवर जा. तुम्ही जागेवर जा. जागेवर जा. सभागृहाची बैठक 10 मिनिटाकरिता स्थगित केली जात आहे.
हॅलो.
माननीय अध्यक्ष महोदय, चला लेन घेऊया. नारायणराव जागेवर जा, जागेवर जा. आता कामकाज करायचंय की नाही करायचंय? आपल्याला शेवटचे 2 दिवस आहेत. आपल्याला जागेवर जा. बघा 2च दिवस राहिलेत. आपल्याला कामकाज करायचंय. जागेवर जा, जागेवर जा, जागेवर जा, जागेवर जा. असं नाही चालणार, असं चालणार नाही. तुम्ही जागेवर जा. नाही, मी कोणालाही बोलायला देणार नाही. नाही चालणार. तुम्ही जागेवर जा, मग बघू आपण. मग असं बोलता येणार का? असं बोलता येणार आहे का? असं बोलता येणार आहे का? तुम्ही जा जागेवर, मग देतो. तुम्ही जागेवर जा, मग देतो. तुम्ही जागेवर जा, मग देतो. नाही चालणार, नाही. तुम्हाला बोलायचं आहे ना? जागेवर जा, जागेवर जा तुम्ही. नाही, होऊ दे शांत. असं काय ह्या त्याच्यात काय बोलणार आहे? सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी स्थगित केली जाते. अर्धा तास.